परशुराम खगौर जी का शक्ति पर जो तो फर्ज़ा लगाना है उसके बारे में लगा हुआ है उसका रीन है और दादा ने बताया है तो वो भी इसी महीने में पूरा हो जाएगा दिवाली के तौर पर ये भी एक खुशी की बात है आशय दानवी जी भी उस काम के पीछे लगे हुए हैं और हालांकि मेरे हिसाब से बौ ब्राह्मण संघ के जितने भी हमारे भाई बहन हैं

मैं भी एक प्रतिनिधि के नाते से उनको मैं भी विनती करना चाहूंगा हालांकि मेरी भी कोशिश है कि इन्हें करीबन एक एकड़ कम से कम एक एकड़ की जगह इन्हें चाहिए नारे हुए श्री कैप्टन आशीष दामले जी जो परशुराम आर्थिक विकास महामंडल के अध्यक्ष हैं आप सभी को मैं बताना चाहूंगी जहा ये जो पोस्ट है एक कैबिनेट पोस्ट इनको दी गई है और महाराष्ट्र में सिर्फ दो ही ऐसे अध्यक्ष को कैबिनेट पोस्ट दी है जो अन्ना साहब मगर्स के हैं प्रेसिडेंट और हमारे कैप्टन जी हैं तो हम जोरदार तालियां इनके लिए अन्ना बंसोडे और यहाँ के आमदार और हमारे युवा साथी जिनको हाल ही में अध्यक्ष पद दिया गया है परशुराम आर्थिक विकास महामंडल कैप्टन आशीष जी दामले हमारे अभी जिन्होंने आपके, आपके सामने मार्गदर्शन किया हमारी मार्गदर्शिका उमाताई खापरे और मंच पे उपस्थित सारे यहाँ पे जो भी मान्यवर है सामने हमारे संजीवनी पांडे मैडम है अतुर जी इनामदार है मोहन जी शर्मा है अनिल जी शर्मा है सत्यवीर शर्मा ओम प्रकाश जी शर्मा और यहाँ पे उपस्थित सारे मेरी बहना और भाई मैं समझता हूं कि आप सभी को मराठी अच्छी तरह समझती होगी सबको समझती है ना मराठी हाथ ऊपर कीजिए जिनको मराठी नहीं समझती है। <laughs> <laughs> दोही हात उपाय चला चांगली गोष्ट आहे की आपण मराठी दामले साहेब महाराष्ट्रात मध्ये राहतो आणि आपली सगळे बंधू भाऊ बाहेरून आले पण मराठीमध्ये ते चांगलं त्यांना समजू शकतं आणि त्यांना कळू शकत खर तर ब्राह्मण समाजाचा अशा प्रकारचा हा पहिलाच कार्यक्रम ह्या पिपरींचूड शहरामध्ये होतोय त्यामुळे त्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे की एकत्रीकरण एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी केलेलं खऱ्या अर्थाने आलेली चाणक्य नीतीप्रमाणे ब्राह्मण समाज गेले अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये काम करत असताना तुम्ही आम्ही सर्वच क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेले आशिष पिंपरी चिंचवड शहरामध्ये ब्राह्मण समाजाचे जवळजवळ तीन मतदारसंघामध्ये जरी काढले तरी तीस ते पस्तीस लाख मतदार असतील पण गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी वावरत असताना त्यांच्या वतीने समाजाच्या वतीने सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आणि ज्या परिसरामध्ये आपण राहतो त्या परिसरातील लोकांसोबत अतिशय सलोख्याचे आणि अतिशय चांगले संबंध प्रस्थापित केलेले खरंतर आज व्यासपीठावर तुम्ही पाहिलेलं असेल सर्वच पक्षाचे प्रतिष्ठित मंडळी या कार्यक्रमासाठी त्यांनी आवर्जून उपस्थित राहण्यासाठी निमंत्रण दिलेले गेली अनेक वर्षापासून पिंपरी चिंचोर परिसरामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना चांगल्या पद्धतीचे काम त्यांच्यामार्फत या ठिकाणी केले जाते त्यातूनच अनिलीने आता आणि त्यांच्या समाजाने ज्या दोन तीन अडचणी सांगितलेल्या आहेत खऱ्या अर्थाने प्राधिकरण परिसरामध्ये पर्शा चौक करून त्याचं काहीतरी रिन्यू करायचं काम त्यांच्या केले जाते मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी तेही अप्लिकेशन आणलेले आणि त्यांच्या सर्व सहकार्याने दिले होते कमिशनर साहेबांची त्यांनी भेट आणि व्हिजिट घेतल्यानंतर कमिशनर साहेबांनी त्यांना शब्द दिलेले आहे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये सर्वच पक्षासोबत असलेले त्यांचे सलोख्याचे संबंध या धर्तीवरती या याच्यावरती मी तुम्हाला असा शब्द देतो की असतील काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष असतील सर्व पक्षीय मिळून एकदा त्यांच्या सोबत कमिशनर कडे जाऊन त्यांची जी काय अडचण आहे ती सोडवण्याचा मनापासून आम्ही प्रयत्न करणार आहे पुन्हा एक बार मार्गपूर्वक सभी उपस्थित की जोरदार कैप्टन कैप्टन मंत्री विकास कैबिनेट इसलिए पिछले हफ्ते ही मेरी बात कमिश्नर साहब से भी हुई लेकिन जल्द से जल्द वो काम भी होना चाहिए इसके लिए हम सब लोग प्रयास करेंगे इस माध्यम से मैं इतना ही बताता हूँ कि महामंडल लगभग सत्रह से अठारह स्थापन हुई लेकिन सबका ध्यान परशुराम आर्थिक विकास महामंडल पे सिर्फ महाराष्ट्र में ही नहीं महाराष्ट्र में तो अब तक पांच छह बार फ्रंट न्यूज आके गई परशुराम महामंडल के काम के बारे में लेकिन ट्रंप का एडवाइजर भी अभी ब्राह्मणों पे ध्यान रखे हुए <laughs> मेरी इस कार्यक्रम के माध्यम से आप सबसे यही दरख्वास्त है कि अब सब लोग जुड़ने लगे हैं साथ में आने लगे हैं इस माध्यम से हम सबको संगठित रहना चाहिए साथ में रहना चाहिए जो काम मेरे सब भाई कर रहे हैं उनके पीछे हमें पूरी ताकत से से रहना चाहिए मैं इस माध्यम आपको बताता हूं कि जब भी मेरी जरूरत लगेगी एक सक्षम युवा आपके साथ आपका भाई खड़ा है ब्राह्मण समाज को आगे लाने के लिए जो कुछ करना पड़ेगा वो करेंगे और मेरी बहन जब वो गीत पेश कर रहे थे उसमें लिखा था उसमें बोलते परशुराम जी के चोले को दाग नहीं लगने देंगे इस प्रकार का काम महामंडल के माध्यम से होता रहेगा और ब्राह्मण समाज को मेरे भाई आमदार जी ने कहा कि कभी नाम खराब किया नहीं है हम चाहे योजना पर साहब जाती योजना की परत फिर जब व्याज भरा तारीख बीस तारीख अलग तर आमचा बांधव दहा तारखेलाच ती व्याजाची रक्कम जमा करेल आणि आदर्श महामंडळ या महामंडळाला करून दाखवेल एवढाच या ठिकाणी संकल्प करतो पुन्हा एकदा मला आमंत्रित केल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो अभिनंदन करतो आणि ज्या ज्या संघटना मग फाउंडेशन असेल गौर ब्राह्मण संघटन असेल पारित ब्राह्मण समाज असेल खंडेलवाल ब्राह्मण समाज असेल पुन्हा सिखवाल ब्राह्मण समाज असेल राजस्थानी छन्नती विप्रमंडळ असेल राजपुरोहित ब्राह्मण समाज असेल अखिल भारतीय ब्राह्मण संघ असेल महाराष्ट्रीयन ब्राह्मण समाज सिद्धिविनायक संस्थान दधित